हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञास योग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? आय होप की तुम्ही सगळे मजेतच असणार. तर इथे माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि देवपूजेसाठी गोंडे काढलेत. गहू साफ करायला घेते कारण खूप दिवस झाले ना चपाती बनत नाही आमच्याकडे. गहूच नव्हते. आजकाल गहू पण कमी मिळायला लागलेत रेशनिंगवरचे, कारण आम्ही रेशनिंगचेच गहू यूज करतो, दुकानातले वगैरे असं काही घेत नाही. कधीतरी घेतलं तर घेतो, पण असं काही नाही. मुंबईला असताना दुकानातलेच यूज करायचो, पण आता इथे गावी रेशनिंग दुकानावर मिळतात तर दुकानातले काही आम्ही घेत बसत नाही. तर खूप दिवस झाले चपाती भाकरीच होते, चपाती होत नाहीये. कारण चपाती मी एखादी खाते, भाकरी सुयोग वगैरे खातात ना. पण म्हटलं आता गहू निवडते. 2-3 दिवस झाले निवडायचे म्हणते, पण काय ना सर्दी वगैरे झाली दोघांना पण, तर मला असं वाकायला होत नाही. पण म्हटलं आज कसं पण करून गहू आपले निवडतेच मी. तर घेते गहू निवडून. तर एवढे गोंडे काढलेले आहेत, सिंगल डबल म्हणजे असे भरगच्चवाले दोन्ही पण आहेत. तर आता देवपूजेसाठी यूज करू आणि थोडे खाली देऊ, कारण आजकाल फुलं पण जास्त मिळत नाहीये. त्यामुळे आता गोंडे आपल्याकडे भरपूर आहेत, तर ते असेच कुसून जाणार. कारण आता 3 दिवस सतत ना पाऊस पडतोय, म्हणजे दिवसभर असा नाही पण मध्ये मध्ये पाऊस पडतोच आहे. आणि पावसामुळे ना मखमली ना अशा सगळ्या मोडल्यात म्हणजे अशा खाली वाकले गेलेत. तर मी ते तुम्हाला नंतर दाखवेन. आता आम्हाला त्याला सपोर्ट वगैरे पण लावायचा आहे. कालच्या पावसामुळे पाऊस वारा आणि गडगडत पण होतं, तर त्यामुळे बघा मखमली सगळ्यांना खाली पडलेत. तर त्यांनाच आता ते सुयोग सपोर्ट देत आहेत दिव्यानी. इकडे सपोर्ट दिलेला होता म्हणून पडल्या नाहीयेत, पण त्यातला एखाद दुसरी अशी खाली आलेली आहे. असंच करणार ना? काय करूया, रशी बांधूया की हे करूया? इकडे केलं तसं नको, एवढं काय करायचंय. फक्त रशी बांधूया. ते बघा ना, त्याचा काही गोंडे लागून झालेलेच आहेत. आता काय थोडेफार आले तर येतील ना? येणार ते बरे येणार आहे. मग रशीने राहील ना, की असंच करायला पाहिजे? अशी एक आडवी लावायला पाहिजे इथं ना. माऊ गवत खाते. थांबा येते मी पण. इथे अशा कामट्या लावल्यात आणि वरती एक रशी लावले, कारण की वरून ना जास्तच ते खाली पडत होतं. आणि या साईडला कामट्या लावलेल्याच होत्या, पण एक रशी अजून लावली, कारण की त्या मखमलीना खूप वाढत चालल्यात वरती. इकडे करायचंय, पण आता पावसाने काळोख केलंय म्हणून थांबलंय जरा वेळ. नंतर मग या पण मखमली बांधून घेऊ. काळोख केलाय बघा केवढा. आणि पाऊस आहे म्हणून आमची माऊ बघा कुठे बसली. माऊला तर छत भेटलंय चांगलं, पण ते छत सगळं फाडून ठेवलंय तिने. हे बघा, इथे पाऊस नाही लागत ना तुला? माझं काम मी अर्धवट ठेवलं होतं, गहू साफ करायचं, कारण इथे थोडंफार त्यांना मदत केली. पण आता परत जाते करायला, कारण पाऊस येतोच आहे बघा, चालूच झालाय. ते काही काम करायला मिळणार नाही आणि भिजत आता काम करण्याची आमच्यामध्ये कॅपॅसिटी नाहीये, कारण की साथी आलेत तापाच्या खोकल्याच्या वगैरे. आम्हाला दोघांना पण सर्दी झाली म्हणून नकोच.
प्रज्ञा गहू निवडते, माऊ बघते बरोबर निवडते की नाही. माऊ बरोबर आहे ना माऊ? हे बरोबर आहे ना? काय करत होती इकडे बसली होती ट्रायपॉडच्या खाली. हा. आता या पिशवीच्या इकडे आतमध्ये जाऊन बसली. हे आज बाहेर जात नाही, तुझे बरोबर बघते काय चाललंय ते. बाहेर म्हणजे रस्ता रात्री पाऊस होता ना. हा. ओलं होतं. म्हणून नाही गेली. ऊन नसलं की फिरत राहते ती गावावर. गावभर फिरायचं. इथे आमच्याकडे डॉक्टर आलेत गुरांचे इंजेक्शन द्यायला गायला. एकदाची गहू साफ करून आणि गव्हामध्ये मरणाची घाण त्यात परत 4 वेळा उठायला लागले. मखमली बांधायला. नंतर डॉक्टर आले. जेवायला काय उठली नाही मी. सुयोगने जेवून घेतलंय. मागे बघताय झोपायची सगळी. आता काम झालं. गहू साफ करायचं. आता जेवून घेते. मोर ओरडतो ना इथे आपल्या इथे. गवत आहे ते. सारखा आवाज येतो दिवसभरात त्याचा. तू तिकडे राहतो. है ना? खूप जवळून आवाज येतो. चला जेवून घेते. जेवायला भाकरी, शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी, आमटी भात. आता एकटीच आहे जेवायला. चला सुयोग चालले डेअरीमध्ये. पाऊस पण सुरू आहे बारीक बारीक. मग हा भेटतोय का बघा आधी वडापाव. कारण त्या काकांकडे ना गर्दी भरपूर असते. हा आणि दुपारी भरपूर पाऊस होता. आता भरपूर म्हणजे होता चालू. आता नाहीये. आता बारीक बारीक आहे. वन भिजत घालून ठेवलंय. गुरं गेली आपली चरायला. ते आता येतील तेव्हा त्यांना मिक्स वगैरे करून देणार. फक्त आता वाड्यामध्ये बाबी आहे. हा बाबीला नाही सोडलंय. बाबीला हल्ली जास्त सोडत नाही आणि सोडलं तरी इथल्या इथेच सोडतो. कारण की बाबीची डिलेवरी डेट जवळ आलेली आहे. त्यामुळे पाठी असली ना तर एखाद्या वेळेस विहाली वगैरे तर समजणार नाही म्हणून. आणि सुयोग बोलले की आज वडापाव खायचंय कारण पाऊस येतोय. पाऊस पडतोय आणि वातावरण थंड झालंय. लाईट सुद्धा गेलेली आहे. आणि ही कोंबडी आम्ही मन्या भाऊंकडे दिली होती राखायला कारण एकटीच आहे. आणि हिची पिल्लं अजून त्यांच्याकडे आहेत. थोडी मोठी होतील तेव्हा आम्ही घेऊन येणार परत. तेही आजच हे नाही काल घेऊन आले. इथे वडापाव मिळालेला आहे. होते का आता संपतात त्यांच्याकडे. हा असू दे. माऊ ए माऊ ये पाव धर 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 ये द्या पाव दे तिला जरा. ए ये हे बा धर हे बा कशी बघा पटकन तोंडात घेते. पाव आवडतो ना. पण आत्ताच आले आणि भात लावलाय कुकरला. माऊ पण आमची इथे झोपली आहे. गुरं अजून आली नाही आहेत म्हणजे राधा आणि गौरी. तर सुयोग त्यांना आणायला गेलेत. अजून त्यांचं आंबवण पण खायचं बाकी आहे. आता जेवण बाकी सगळं आहे दुपारचं. फक्त आता तोंडी लावण्यासाठी भाजी कमी आहे. तर बघूया बटाट्याचं काहीतरी कापं वगैरे करेन. आणि आता काय नाही आता आराम आहे. तर व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा
आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.